राधाक लव करता म्हणून सांगू. आता राधाले प्रेम प्रकरण ऐकल्या तेमगे प्रेमाचे किती जाता या परमेश्वरा. राधा एक बरी चली जेव्हा मागे फ्रेंड राधा जीवनात त्यांनाच दुःख घालला ही एक मागणी मागता हा. राधा हो कन्हैया अखेर पर्यंत तुगे यादेतच उरतलो. अगो तुक तर सुखी जायला हा मागीर जीव बी जीव तयार उरतलो. बट आय लव्ह यू राधा, आय लव्ह यू. वचन तो गेले गो हा प्रीती न राव्या गो हो या प्रेम जगात गो तुझी ना मिरव्या गो ओ तुझ्यासाठी रंग बहारा रात दिवाणी अवगत तारा. वचन तू गेले गो प्रीती न राव्या गो या प्रेम जगात गो तुझ्यासाठी येईल गो ओ तुझ्यासाठी आया रंग हवारा रात दिवानी हा सितारा दियारा रंग हवारा रात दिवानी हा सितारा. तुझ्यासाठी आया रंग हवारा रात दिवानी सितारा. तुझ्यासाठी आया रंग हवारा रात दिवानी सितारा. पळून फुला फुलली गो अंग दोघाली मनाने जुळली गो तुक पळून जग विसरलं गो मग जाने तू. तुझ्यासाठी आया रंग बहारा रात दिवानी तुझ्यासाठी आया रंग बहारा रात दिवानी सितारा. पडून फुलावी फुलली गो आमगे दोघाली मनावी जुळली गो तुका पडून जग विसरलं गो माझ्या तू.
या प्रेम जगातुला ला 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 हे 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 ला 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 हे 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 बारीक धंद करतो सुरू केला जय बरकतच ना आता सॉरीच तरी धंद सुरू केला तिथे जय बरकत असका पळे या धंद मागतर पळी धरल्यार आमच्या तो पुष्पराज सावकार असाच न्ही तेणीच मागी आयडिया दिला बाय बोल आता हिंग सॉर पिऊ येयला बोल जाता म्हण हाय म्हणलो सॉर पितला पेक्षा तुगे 10 पट्टान बोल जाता मागेर बार शिवण्णा बार बी नाही अरे शिवण्णा हे बार ओपन करताना इतके पैसे कोण दिले तुका बोलो शक्ती तू ये ना पीत जाल्यार सरळ पैसे घेऊन पिऊन वच ना जाल्यार साबार चौकश करना का आणि साबार चौकश तर करा त्या पोलिसा सांगून तू भितर उडयता हा पोलिसांचो तू सोऱ्या बार खायला आणि पोलिसा सांगून म्हाका भितर घालता म्हणटा तुमका येईल असेल गय पळय तू चल सांगून भितर घाल म्हाका हांव बीन पळोवंक घेता तू कसो म्हाका भितर घाल तें पळोवंक घेता हांगू दाखोव घबरो रे पिशा भशेन कितें उलय नाका इलो पिया मरे इलो हा पिया चल इलो म्हणटा इला पडगो पिया मला लागू सारखं पिया गडबडीत पिऊन घेऊन भानगड करून घेतला आणि चढ येऊ नको प्रेमान देत नाही हिला बाहेर त्या खालीच कम सोड काही खायलाच नाही सोडा घालला मग चला आमच्या डायरेक्ट चंद्र आमच्या डायरेक्ट चंद्र हे पळय पळय का पळू आयची या दिवस मागेर तुका फ्री जायचो आणि एक दिवस तूच पटेल हा बस बस तू सगळं बस म्हणजे बस होते पूरा दाम दे कितले इले 1 2 3 आणि गेम बस बस ना किती पैसा म्हणता साइडिंग मिळणार ओढ ना करत पैसे घ्या पैसा दिला
120 आहे ना. बडा गांजा ले 7 रुपयाला आहे. तुम्हाला खाताना पिताना मध्ये उदय होणार रे बाबा. समाधानाला खाऊ पिऊ तरी दिना. घराकडे बरे काम पिताला मिळाला जरा घराकडचे लोक पिऊ देणार हिंग घेऊन बरे काम पिताला मिळाला जरा तुम्ही पिऊ देणार पप्यांना पिताला आणि पित असताना तुम्ही डोळे झापून घ्यायला तुम्ही त्रास काय पितात ते? बडा गांजा ले. सोड मग येऊन घे काय ना आणि ना किती राहिले ते प्रेमान होईल आता तिला तुझ्या ममते नसेल घाल सोड तुला घाल मग काय गरीब तू काय गरीब जाणार हा काय श्रीमंत झालेला फिल्म मध्ये चिकन केला नाही याच होतं. सोड पैसे किती झाले म्हणजे 60 रुपये रे 60 आहे आणि हो, हो, हो. पहिले 60 रुपये हे घाई घे पी पहिले सारखी मिदून घाला हा बर सारखी मिदून घाला अरे आहे नाक म्हणेल रे असू दोन घे असू हा आणि ह्याच्यानंतर तू जे किती घालतात पण ते जे आहे दिवची ना ते तू तुझ्यावर म्हणून जाय जाय बाबा आणि कितलं घालू तर हो स्टॅम्प वाचले आणि ते बाटी हो, बाटी के पुढे तिथंच घालू जाईल अरे बंद कर. एक काम कर फोन पटत लोकांसोड तुझ्या पैसे दे माझ्या पैसा घ्या पिऊन झाले तुम्ही काम सोड आणि साखर येऊचा सांग सोबत आले बडा गांजा. जाईल तो एक फोटो जाल गे 180 जालणार सर 180 म्हटलं पुरा घराकडे येऊन जा थोडा गाण्या गरम करतो. आपले कमी पण दिसतात थोडा गाण्या ते काय पडतात सुखान पिऊ इले थोडा गाण्या आहे तू. आमच्या डायरेक्ट नाही ते दोन ना पुन्हा किती प्रतिमा काय ना चढ अशी चालले तू होदोरच्या नेवच नाही आंब्या तर बिन काहीच ना आम्ही आता पुरा रूख हांडून गायलो चढ गाण्या. ना काही अरे गेल वर्षा थंडा घेऊन तू मला उन्हात ये. बंधूच ना मज्जा येईल तू बोटिंग मनीस मारे गळ्यारच म्हणल्यावर पिलो आणि हाय माग माझी असं तू माझी हेल म्हणलं माझ्या मागे होतं नाही पिल्ल कोणी हाय पिलो अजून पैसे देऊन हाय पिल्ल का ना 60 रुपये म्हणलं किती किंमत मागे सारखे माग शाळे बाळ नव्हता तुझ्या सर हाय पिल्ल आणि कोणा बिल तो तुझ्या सर हाय पिल्ल म्हणलं मला बिरमत कुठून होतो निर्मोज बुट्टले तुका मग बिरमत कुठून खेळ ना तू पहिल्या आपण पाहिलं नाव काढणार का तुझ्या पहिल्या नाव काढलं तुझ्या पहिल्या आपण बोटिंग तू म्हणीस तू आमचं कोण आमचं माती होय पहिल्या आपण गेल्या बोटिंग पहिल्या पहिल्या सॉरी तुम्हाला खायला पण आपण पण काय झालं होता भाई पहिला काय होतं आम्ही राहिले रॅम्प घेऊ आपण पहिला किती आम्ही का जाव बसा भाई पहिल्या आवाजाने कोण पहिल्या आवाजाने कोण म्हणलं हात मारलो कोण जात नाही पकडलं तुम्ही द्या हे माझा पेपर सोडलो पहिल्या सोडो पहिल्या जळगावकडे गेलो काय होय पहिल्या चाल चाल तो
माझे पैसे तोतापुरे आंबो पिकून पळे काय झाला तोतापुरे आंबो तू कोण तो सरपील बराबर बैलाला बसले का मग अरे कमी कर हाय 60 रुपये दिला नाही रुपये का मला 60 रुपये दिले का 60 रुपये दिले का 60 only 60 rupees yes only 60 rupees येस येस म्हणा तोंडा फेस येतो बोलता ना हम संदेश म्हणलं का तू लोकांना बाराचे पिऊ ना तू इतक्या दिवसो त्यांचं ती उष्ण म्हणून पाहिजे नाही का उष्ण म्हणून पाहिजे का मग हा पहिलाच स्वामीची नाक म्हणी का अगं हेने मागेल एक क्वार्टर दिला 250 रुपये देऊ जाय आणि 1 रुपया सुद्धा देणार किती म्हणून सांग वहिनी 250 रुपये झाला तर वहिनी तुम्ही तर हा बसता वहिनी हा बसता तू मागेल वहिनी सर चला मित्र चला बसा वसाने वचन अरे फटक्यान मान उडून तिथे महिना पाडले तर मागे होतो बाकी बोलू वहिनी अरे डोळ्या पडवर आराम मी तू काय आता कंबर बोल घेऊशी शक्ती वहिनी मागेल किती झालं माझं काम मिळते पैसे दे असून किती 100 रुपये ते कामाला होतं कोणा म्हणाल नाही मग काम माहित नाही कोणी तरी मड्याला करून गेल्यावर पण तिथं थांबत त्याला पैसे कोण देत नाही वहिनी तू किती वहिनी खरं देवा शपथ घराकडे शेताकडून असं गेमी शेत करू पडता काम आहे कोण उरले का आज काय आयडिया का करतो कोण उरले का समोर उरले का समोर उरले तर तू मरे मोबाईल की धंदा कर म्हटलं हे बाळू लोकांना बाहेर लेखू का माका धंदा कर म्हणता लोकाल बाहेर नाही मोबाईल मोबाईल आम्ही विकला जाय ना म्हणल्यावर घट्ट ना जाई विकू जा विकू काम बी ना नाही शक्तिमान खुर्ची घालली शक्तिमान इकडे बसला खुर्ची घालली आणि ती टेबल करता शिरे खुर्चीत नाही बस बरं बस बसा रे अंगे सरा मोबाईल दुकाना बाहेर घालू तू गेलं सराकडे मग बसून मात्र खुर्ची नाही म्हणलं बसून मी तर शिकल अंगे सरा मोबाईल दुकाना काम करू जाय कोय सरालाच्या बैलाला दुकानात सरा तू तो नाव बैला का दिसते बघा घर करो किती मेंटल पण अंदाज नाही का तेरी पहिले दुकान मोबाईल विकू कसं काय शिकेता कसं काय काम शिकाय तुझे मोबाईल दे तुझे मोबाईल दे बाळू घे टिक टिक मोबाईल पडले आवाज मोबाईल विकू शिकेता तू मरे मोबाईल उरेला आणि हा मोबाईल दुकानात होता मोबाईल पे नीचे समझ असं बोलत नाही मोबाईल में उरेला बोलत का मस्त तू बोलत नाही हम मोबाईल उरेल बाबा हाय अबाय नवीन मस्त पीस आहे वर आले तेरा निघाली असं बोलत नाही अच्छा तुले तू किती पैसे दिले चल ना 5000 रुपये पीस मस्त होता 5000 5,000 आणि दुकान ते झोपळ तुला का तो का तो सारा झोपळ लागला चिठ्ठी दिला 5,000
ना नाला उचू लागेल मोबाईल ऐकू वाजले तर 5,000 गेला मोबाईल मागेल ना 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 मोबाईल ऐकू वाजले मोबाईल ऐकू वाजला मोबाईल मागेल ना 5,000 ना उचू लागले 5,000 नाही ना उचू लागले मोबाईल मागेल म्हणतो ऐकू वाजले मोबाईल मागेल नाही कोणता ऐकू बसली मोबाईल मागेल नाही ऐकू बसली ओए घेऊन या मोबाईल घेऊन पैसे मागेल मोबाईल आहेत घेतो म्हणलं अन्य होणे अन्य हो अन्य हो अन्य हो कसं जिबली विसरतो काय कशी जिबली विसरतो काय मोबाईल मागेल नाही ऐकू वाजले मोबाईल मागेल नाही म्हणून झाला गेला तू इकू बसला माझ्याकडे 5,000 रुपये आहे घेऊन येतो तो मोबाईल घेऊन येतो बरं बसलो म्हणजे पिन झाल्यावर बरं ना पिल्यानंतर बरं जमून हा बसलो तो मोबाईल लिकू बसला हा मोबाईल हरू गेला मोबाईल गेलो मग उठा 12 ते पचे घाला उठा 5,000 रुपये घेऊन येतो मोबाईल वाढतो मोबाईल घेऊन येतो मोबाईल मागेल नाही ऐकू वाजले मोबाईल मागेल मोबाईल मागेल ऐकू वाजले मोबाईल मागेल ऐकू वाजले 5,000 रुपये ना ना त्याला वोच पैसे घेऊन चल वोच दोपरो नाम गिरा का तुझा वहिनीला तर पेमेंट तरी वैदा 5,000 रुपये वैना होईल वैना आता पिऊन वहिनीला तर लय मार राहणे कोणी 5,000 रुपये तिथं का पडता वैना आता नका त्या अंडा हातान किलो पडतो का मोबाईल मागेल नाही आता इथे नाही बाळू बोर्ड आहे तुझ्या तुझ्या बाप्पा बोर्ड पाड पडते ह्याच्यानंतर पण तू हिंगात रो हा हे बघ हे कुणी मोबाईल बरोबर सा बरोबर हो 5,000 येते मला बर्गट पडला म्हणजे कोणी पोळ करत तो पिऊन घेऊन अगं कसली पंचायत घेऊन बसला तुला निवडलं सगळ्या बाल खायला आपण कोण टाळ होतं येईल नका काही मत वाड्या वेल्या वगीत किती सांगणार ग हे बघ बघित नाही ह्याच्यात सॉरी उच्च नका होते हा इकारो आई पैसे दे लात मारन रे चल विचार तू वाचोबत माकोड तुमचं माकोड आणि तो मोबाईल बनाल रे शक्ती लो बाळू आयडिया करून काढ गेला पैसे दिला असेल नाही मस्त आयडिया करून काढ घेतली आणि ना ना मात्र 5,000 दिवसा अशी रे तसं मोबाईल दिला हे पड्या कसं ना मग संसार जातो ना कसं तुम्ही बरे करा बाकी विचार करा 4 पैसे कमाय लोक पण असून खंच घर पावलते आणि तुम्ही असा घालचे लोकांचे ना कोण दिवस होय गो कोरोना झाली तिथे पावले ते कोरोना झालेली फुकटच घेऊन घालत असेल इथं लोकांना फुकट वर नाही का
सावकाराला नमस्कार कर बा. आणि 2 ग्लास दूध आण चल. हे नक्की कोण आहे? ये लड़की नहीं उसकी बीवी है. सावकार हे हिंदी कॅलेंडर खंयच्या घालू? तो मागे दोस्त अमेरिकाच्या तालुक्याला लक्षात नव्हतं गेले. पुरुषार्थ बरं नाव असा होय. बरं नाव असा. पुरुषात नाही लक्षात. कापना का हो किंचो तरी अर्थच नाही. सावकार किती घेतात? विस्की ब्रँडी बिस्किट दे तू आणि तू बी आमच्याकडे भरपूर पी. हाव किती सोडटा. हाव पहिला अगो ग्लास घेऊन जा गं. यार ये कबूतर बहुत सुंदर है. इसे हमारा सामने नाचने को कहो. हम उसे पैसे देके खुश करेंगे. अरे उसको पति के टाइट शिवा घाल मर डेंगसू. घालतो सावकार. फोट फोट फटकन फोट. जा काका. बसा हो बसा. थोडा रिलॅक्स करा ना. सावकार सोडा चालल्या. तुला काय चाललंय? सकाळच्या गिरायक थोडे येईल ना हो. बोलून ना. असंच केलं. सकाळी घाई असली तिजेल ते सोबत त्या किती गो? तुम्ही फिरा का फुकट मिळी सोडू जाता हिला पिता. खूप डान्स भी येता. एक सुंदर डान्स कर. हा तो पैकी जा. ना ना माझा डान्स बी काय करणार. आणि एक पोटाचा मागे घोप ते सुंदर डान्स करत दाखवतो इथे म्हणतोय काय ना हो सावकार काय नाते काय म्हणा बरे ते. हे शिवा ही तुझं बाहेर आज डान्स कर नाचू जाय. जर नाता तुझे तू बेकायदेचे सॉरी म्हण पोलिसा हाण भितर उडता. सावकार पुढच्या किती म्हणतो हो? शिवा पैसे मिळतं बरं प्रतिष्ठा. पैसे मिळतले. विसरून पडतो आम्ही लागे ना. साईड साईड अगो तो सांगतो मग पैसे मिळतात म्हणून. खुश मला लोकांना पण नाच म्हणता पाहिजे. काय जरा दुळू बस पटल दुळू फक्त चान्स मग पैसे काढून घ्यायचो पैसे काढून घ्यायचो. सावकार ते 50,000 दिला नाच कर हो. हे 50,000 किंमत असा. त्यातून मला वाटलं. हो चान्स असा पैसे मिळतात नाही मात्र नाचचे हे पड्या हा तुम्ही लोक डान्स करू तयार असा पण मागे अंगात कोणी हात लावू जाय ना. हा ओके नो प्रॉब्लेम. चला मी तर तुमच्याकडे ऑन करूया. चला बरोबर घ्या आणि लांब. हुब्बळ्ळि तोडी बंदिनी हारे हुब्बळ्ळि तोडी बंदिनी हारी ತಿರುಗಿಸ್ಬಡನಿ ಮಾರಿ ಹುಡುಗಿ ತಿರುಗಿಸ್ಬಡನಿ ಮಾರಿ ದಿನ ಬ್ಯಾಲೆ ಮನಸ್ಸು
बंदीनी होवारी तिरगाले मसाजी बंदीनी होवारी उच्छिड सदाराजी पोरी ए मावा ಏನ ಹುಡುಗಿ ಚುಟು ಚುಟು ಎಲ್ಲಿಯ ಚುಟು ಚುಟು ಚುರು ಚುರು ಮಾಡ್ತೈತೆ ಚುಟು ಚುಟು ಚುರು ಚುರು ಮಾಡ್ತೈತೆ ಬಿಜಾಪುರ ಮಾವ ನೀ ನನ್ನ ಜೀವ ಬಿಜಾಪುರ ಮಾವ ನೀ ನನ್ನ ಜೀವ ಜಗದಳ ನೀ ಮಾವ ಕೈಯ ಜಗದಳ ನೀ ಮಾವ ನಿನ್ನದಳ ಮನಸಾಗಿ ಬಂದೀನಿ ಹೋವಾರ ನಿನ್ನದಳ ಮನಸಾಗಿ ಬಂದೀನಿ ಹೋವಾರ ಉಚ್ಚಿಸದಳ ನೀ ಮಾವ ಏ ಮಾವ ಏನ ಹುಡುಗಿ ಚುಟು ಚುಟು ಎಲ್ಲಿಯ ಚುಟ್ಟು ಚುಟ್ಟು ಅನತೈತೆ ಮಾವ ಚುರು ಚುರು ಅನತೈತೆ ಚುಟ್ಟು ಚುಟ್ಟು ಅನತೈತೆ ಮಾವ ಚುರು ಚುರು किती सुंदर डान्स करतो तुझ्या डान्सामुळं या दोघांसाठी जीव पडलेला यो आता मागे एक इच्छा पूर्ण कर लग्न झालं बाहेर खबर ना तुका पण माझ्या हाती कसं धरलं तुम्ही चाल संकुला खंच कमी खोड भाई आज हा तू कसा पडणार सोडा तू हांवयता मागीर चूक जाता तुका सोडा मी सोडा घालून अशाच उदाहरण दिता आमी हिंगा सोडा काय सोडा आणि हिंच्यान हो तर परत तुम्ही येवशी हे बाई तुगेला सावकार म्हणजे बोलत आणि परत येणार काय का ओय कॉम झंपतो काय कॉम झंपता तुम पडा भूक लागला आता भीतर होता आता हा हे बाळू कावळ्या माझं भजो मार रे आता हे आतून वाढले बोल हा आतून वाढले आई वयर पावली अरे जावा मागीर बायल वयर पावली वयर जावा असं मागीर बायले तू असं हा मेला बोल आले ना गो तू पळून आनंद दिसले भितर होता तो चाय ते तो गुलकोज घेतो
पळय गाडीक दिला असता तर जर तुम्ही 30 पर्यंत तरी नंबर येऊन घेऊन जाय कमिटी मेंबर तसेच संतोष पागे यांनी पुष्पराजाक 200 रुपये दिले असता त्याने कमिटी मेंबर कोण ठीक आहे खेळ संतोष पागे देव वर करू प्रेमानंद नायक आपण यांनी नाटक मंडळी 200 रुपये दिले असता ते मी घेऊन येतो दिनेश आमचे यांका देव बरो किशन पहिली दुःखात असा तू त्याका समाधान करचे सोड असे दुःख दिनाका जे घडला त्याका तो तरी ठीक करू शकतो किशन तू दुःख सोड आणि नवीन जीवनाची सुरुवात कर आई राजीरामचा जागा उठली राजा तू काय ऐकली ना का आपण त्यांना दुःखात आणला पण आता मागेल्या जीवाला तुझं तरी कोणच का या बरी तुम्ही माझं साथ सोडले हा माझं जगू शकणार मागे तुझे सार अति पण जाय नका तुम्ही आम्हाला एक बरं दोस्त आणि त्यांना याद येईल त्याला आम्ही एक बरं दोस्त आम्ही किशन कन्या तीनो तिची बऱ्या कराव्या किशन तुझ्या बरे मन घेतले तू मनीस रूपान एक न्यू मनीस दिसू दिसता माझ्या तिथं परिचय नसताना बी तुका आपलं समजेल और तुमच्या केन्नाच साथ समजेल हे माझे वचन सूरज कब दूर गगन से चंदा कब दूर किरण से खुशबू कब दूर पवन से कब दूर बहार चमन से बंधन तो प्यार का बंधन है जन्मों का संगम है
आज गेल भैयाकडून बघित बघित मग तुला मागे तू धरून मग घरात वाटता आमच्या लग्नासंबंधी तिथे उष्मा कधीच नाही तो एक गर्विष्ठ मणी आणि आमच्या प्रेमाबद्दल आहे तिला सांगितले पण तो खूप बेजार झाला रे आणि तिने मग लग्न सांगितलं सगळं सुद्धा कळेला अमेरिका उतारून सध्या कधी येला आखी घरची जरी तेच काढलं पडाय मग पूर्ण खात्री केली आमको समाज केन्नाच एक जाऊ दिल म्हण राधा पण ऐकू नका तुझ्या निर्णयाची सांग कोणाला जाऊ शकणार किशन कोणाला जाऊ शकणार आणि आम्ही गेला पण आणि परत घरावर येणार आहे आम्ही काय शिशेवर करणार राधा तू तुझ्या घर रोज हा बघित बघित रेशल लग्न तयार करता एक पट आम्ही कायद्याला लागत झाले मागील कोणाच्या काय तो जायना अरे काय करू जायना वाचून हो कोळ भैरामीने प्रवेश केला हे नीट करतात स्वतःच्या बहिणी आणि बाकीचे प्रियकरा मारून तो गुंड घेऊन येणार बहिणी तर आपण पैर सांभाळे हे पाहते क्या नाते झाले दादा आज तू माका दोनापैकी एक निर्णय सांगून उच्चारिंचा एक म्हणल्यार मागे सांगील ऐको लक्षांत बरोबर लागतो उदा हा बरोबर ह्याच प्रियकर बरे पडतो सावकार आम्ही दोघांना पवित्र प्रेम केला तुझे माझ्या प्रभाव गेल्या आम्ही माफ कर रहे अरे बेवकू तर सिनेमा टायर पाडणार का इथंच पसरव भैया मागे निर्णय सांगत होता तू मागे परीक्षा पळता भैया तर मागे किशनात करा तर तू मागे वड भान बातमी वाचरा माझं स्वीकार कमत करा वा दोस्त वा खरीच ठोकता तुझ्या बैल दोन तळतात आणि तत् कर त्याचे गर्वात आणि अहंकार जाऊन ना काही फरक पड गेला ना पहा भीमा धरा ह्या दिसाला आणि करा त्याचे हात पायी तुझे मरणात धमकी माग दाखवेना फक्त चिंतान मग एक निर्णय झाला एक तर अक्षांताबरोबर लग्न होता तर किसान को जिवंत राहतो नारळाचा हिगेल मृत्यू निश्चित दोस्त काय काढ पाहिजे ना काढा तिकडे हात पाय मानते का दादा तू मागेल मरणात येऊन तू मागचं दुसऱ्यावर लावून जाऊ येता ना दादा ना हा मेल्यावर मरू तू मात्र हे नीट अक्षरावर लावून जायला का आणि तुझ्या जीवनात घात केल घेणार का खूप आशा अशी की तू बरोबर नव्हतो आणि या घरात दीपक पेटून राहून राहिलेला माझ्या लहानपणी देवचीत पडलेली रे देवचीत पडलेली
ना राधा ना अरे मी बरोबर घडला अरे हिमालय काय सोडा केलाय आम्ही त्रासात पडटले हेगेर पाय काढ त्याच्या गोळ्या कॅसेट घाल्या पण इक्वायच मोडया मन उचुका तिला जीवन बोल झाला भीमा मला देवा भीमा मायात काम झाले हे घे एसिड आज ते डोळ्यात घाला उभा राहा आणि पैसे व्यवहार उडाया लक्षात आईच्या मार्गात काढो पैसा म्हणून समजल आणि तू अवघे गोयचो बंगल्याचो भागात बघी बाहेर गे बघूया बघूया आज मज्जा झाली बघूया गे कसं मजा झाली अभ्यास एकदम भिला वाटेची रे एक चिडवायची लव झाला मेरा नाकोड घेतो म्हणजे माझं शाळा पण बरी करशी मागे प्रेमा पडा प्रेम कर म्हणून बरोबर केला असलं तू असं केलं नागे पहिले लॉक उडला पहिली बुकिंग करून उडला बाबा कळ्या काय पडा जस्त कापून उडत दुखतो प्रेमात पडतो प्रेमात कोण राहते प्रेमा पडेल तू ह्याला म्हणाल करुणा करुणा कळेल का कोणाला? कोणची कोणाला? आमच्या लिंगीला जोड उडीतो, जोड उडीतो. बाबा तू बघ ना आम केना खुश होती तू बरीच ना ए हा पसंत करते का खूप पसंत करता करोना पण नावाचे माहिती आहे. ऐकूया करुणा आणि करुणा करुणा म्हणून सगळे प्रेम करतोय तो प्रेम करता पण शिकून मर म्हणून सांगता का शिकून मर म्हणून ह्याच नावात मिळून जाशील पाड पडील पण शिक रे शिक तुम्ही किती शिकला म्हणून बॅटरी झालं नको मॅट्रिक आणि तू अनपड अनपड किती बॉट लायता हळू तू मरे मॅट्रिक झालं हो तू मरे होय एड पास मॅट्रिक किती एडता पेक्षा कमी ते एक चढ आणि किती मॅट्रिक कमी चला एक पास करा बरोबर मागे दोन्ही जनावर ह्या जनावराकडे बघून काय माहित नाही ओके बाहेर वाढ म्हणते या तरी कायदेशीर ताले घ्यायला करतून घ्या तिथे यो शक्तिमान यो येलो हा बना कोण झालं रे कोणी सांगलं ना मोबाईल घेऊन येला रे घबरो रे शक्ती तुला स्वार्थ ही मेरा हाता बार
बंद केलं तर बार बंद कर बाबा आई अशी रे हय रे बंद केलं खरंच आहे. आज मग जीवा बरे दिसना तिकीट काढून बरं. सांगू जरा मागीर हांव वचपी सांबाळूंक हो तू गप राव रे मोठी तुला शक्ती हो हा, राजा उठून राहिले काही नाही राजा उठून राहिले आहे तो 2-3 मिनिट होतो ना कोणा दोन तो नाचलो हांव तर हय. कोल्ड बी हांडी हांडी हय, नाही करा. सुंदर तीन पोरा लावून म्हणून आणि कुठून म्हणणार दिसतं की रे अति सुंदर असं आता मिळून जायची ती पुढे जरा मला आता तरी जाता आता हा इंटर गेलो बरो आई मगे ये कवित बरेला किती कवीत भरेला या कविता नाव मगे आई या कविता नाव आई गाड्या आणि कित कमीत बरे झालो तुम्ही वगैरे तो उलट निवलो होतो बाळू तू पहिले आत्यान लग्नपत्र धाड देतो म्हणटा मोबाईलच्या वर्कशॉपाचेर व्हॉट्सअप नी गो व्हॉट्सअप हा दोन एकच ते व्हॉट्सअप एकच ते दोन्ही एकूच म्हणून तसे जायला वर्कशॉप व्हॉट्सअप डायरेक्ट सेम ते 500 रुपये द्या किती आहे गो 500 रुपये दिया आवडी तिथे काय 500 रुपये द्या माका हाडा बाळू ठीक आहे 500 रुपये आणि याचे सुंदर फोटो काढे फोटो काढ म्हणतात मी लावतो ना हां काढलो तो फोटो मरे मुंबई आत्या दांडी दांडगे पुढे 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 कळेल नी हा बा जरा जाल का मग हे आणि कित गो नवीन तू नवीन म्हटल्यार तेमी थिंच्यान मुंबयच्यान हांगा येवूं मेळ्ळें म्हूण आमकां मोबायलाचेर लग्नापत्र धाड दिला आतां आमी थिंच्यान थंय वचून म्हणून मोबायलाचे पाचे वयार धाड दितात ह्या नावा ऐको ना गाडव किंची गाडव भितर आपण भितर वयता 500 रुपये वाची तर गाडवा कमी हो आई हो आई मगे हा एक कवित बरं हा बाबा मगे मागे कविता आवाज वाचून दाखवता वाचून दाखव बस का वाच मगे कविते नाव मगे आई तेव्हा माझ्या आई आई वो तू किती बरी आता गे हा बरंच रे पहिलं धंदे तो आई वो तू किती बरी गे हा सकाळी उठून पळत जाता 4 पहिले नाव खाता आता दोन दिला बाबा कमी तुला 3 दिले गे किती बरी गे आई तू मेला हा मत उगिरो पिशा आई अरे आई मत म्हणा म्हणणं आई वर मुलगा आहे कवित गे कविता आई आज बोलो करतो माझा जीव दिला गे जीव नाटलो आई कवित बरोबर म्हणतात अरे देवा
वाड्यावर